हो. आणि इकडे बघा आणखी एक मासे सापडले आपल्याला दिसली चिलापी. तर मित्रांनो स्वागत तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये आलेला. आपण परत फिशिंग करण्यासाठी बघू शकता इकडे आपण पोहोचलेले नदीच्या काठाला आणि इकडे आपले चप्पल आहेत. चला जाऊया आपण बघूयात. आपण काही जाळे टाकलेले होते काल ते बघूया त्याला किती मासे सापडतात. तर इकडे बघू शकता हवा थोडी कमी झालेली आहे, नाही तर 1-2 महिन्यापासून सारखी हवा अशी लागूनच होती, थांबतच नव्हती. या चला तुम्हाला दाखवतो, हवा दाखवतो इकडे आणि आपले चप्पू वगैरे सगळे दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो इकडे आपले चप्पल आहेत आणि हवा बघा तो आज थोडी कमी वाटते मला हवा, नाही तर रोज भरपूर असते सुटलेली आहे. इतक्या हवेमध्ये जायचं आपले जाळे बघण्यासाठी. आपले जाळे त्या डायरेक्शन आहेत इकडे समोर आणि इकडे पण आहे ते. इकडे तर बघूया जाऊन किती मासे सापडतात आपल्याला. तर चला जाऊयात, पोहोचूया सरळ जाळ्यापाशी आपल्या. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आपल्या जाळ्यापाशी. इकडे बघू शकता आपण ह्या इकडून आलेलो आहे. तिकडं ते पाय इथून आलेलो आपण जाळे बघण्यासाठी. इकडं भरपूर लांबून आले जाळे बघत आपले जाळे ह्या साईडला गेलेले होते. आणि इकडे बघा समोर आपल्याला एक मोठी माशी लागलेली आहे. चला कोणती तुम्हाला दाखवतो. खूपच मोठी मित्रांनो ते वरती एका इथे खाली. हे पहा मित्रांनो राहू माशी मित्रांनो, लाल परी ज्याला बोलतात ती माशी आहे. खूपच मोठी आहे मित्रांनो. साईज पहा तिची 2 ते 3 केजी जवळपास साईज आहे तिची. हो बघा मित्रांनो सगळं मोबाईलवरती पाणी उडवलं तिने. चला तर मित्रांनो तिला काढून घेऊया आपण. मित्रांनो बघू शकता आपण ते राहू आपण काढून घेतलेला आहे. आणि इकडे बघा आणखी एक मासे सापडली आपल्याला दिसली चिलापी. ही पहा इकडे चांगली किंग साईजची चिलापी सापडली आपल्याला. अरे हो चला हिला घेऊया काढून. खूप मोठी मित्रांनो, जवळपास 1 किलोच्या समोरच आहे. हे पहा माझी 4 बोटांनी बघा साईज. चला तर हिला घेऊया आपण काढून. हिला काढण्याची सोपी पद्धत आहे मित्रांनो. त्याच्या तोंडामध्ये बोट घाला, ह्या साईडकडून घाला किंवा इकडून घाला किंवा इकडून घाला. इकडून याची दाता असते ती टोचण्याची जास्त चान्स असते, त्यामुळे इकडून घातल्यास सुपर राहील आणि म्हणजे जास्त टोचणार नाही त्याचे काटे. जेवढी मोठी चिलापी मासा असतो मित्रांनो तेवढ्याचे काटे मोठाले असते. जे दात आहेत त्याचे ते मोठाले असतात काटे आणि टोचतात ते. त्याच्याने मागच्या साईडकडून त्याच्या कल्ल्यातून जर बोट घातले तर काहीच प्रॉब्लेम होत नाही आपल्याला काढायला. हे बघू शकता आपण किती काढू. हे बघू शकता मित्रांनो आपला राहू. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड